हॅलो स्टुडंट, आज आपण रोटेशनल डायनॅमिक्समध्ये व्हर्टिकल सर्क्युलर मोशन हा पॉईंट कवर करणार आहोत. तर व्हर्टिकल सर्क्युलर मोशन हा पॉईंट बघण्या अगोदर आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन हा पॉईंट कवर केला होता. ओके, हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन म्हणजे काय ते थोडक्यात जरा आपण रिकॉल करूया. जी मोशन हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये असते त्या मोशनला आपण म्हणतो हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन. ओके, डिटेलमध्ये आपण त्यावेळी बघितलं होतं. समजा ही स्ट्रिंग आहे आणि हा काय आपला पॉईंट मास, ज्याला आपण बॉब नाव दिलं होतं. ओके, आणि ह्या बॉबला आपण हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशनमध्ये रिव्हॉल्व केलं होतं आणि यालाच आपण नाव दिलं होतं कोनिकल पेंडुलम. दिस इज द हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन. आज आपण पाहणार आहोत व्हर्टिकल सर्क्युलर मोशन, म्हणजे जी सर्क्युलर मोशन व्हर्टिकल प्लेनमध्ये असते. म्हणजे आपण जर एक्झाम्पल जर दाखवलं तर ह्याच्यामध्ये सुद्धा आपण एक काय घेणार, स्ट्रिंग घेणार आणि एक काय घेणार, पॉईंट मास, ज्याला आपण बॉब असं म्हणतो. पण ह्याला रिव्हॉल्व कसा करायचं तर व्हर्टिकल प्लेनमध्ये रिव्हॉल्व करायचं. ओके, फॉर एक्झाम्पल हे असं. ओके, दिस इज व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. म्हणजे आपण जर स्लो मोशनमध्ये जर बघितलं तर हा जो बॉब आहे तो असा मूव्ह होणार. दिस इज द लोअर मोस्ट पोझिशन, दिस इज द मिडवे पोझिशन आणि दिस इज द टॉप मोस्ट पोझिशन आणि पुन्हा तो खाली येणार. ओके, मग ही जी मोशन आहे ह्या मोशनला आपण म्हणतो व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. लक्षात आलं. आता या व्हर्टिकल सर्क्युलर मोशनचे दोन टाइप्स आहेत. पहिला टाइप आहे मोशन कंट्रोल्ड बाय ग्रॅव्हिटी आणि सेकंड आहे मोशन नॉट कंट्रोल्ड बाय ग्रॅव्हिटी. म्हणजे जी मोशन, जी व्हर्टिकल सर्क्युलर मोशन तुम्ही ग्रॅव्हिटीनं कंट्रोल करता त्याला आपण म्हणतो मोशन कंट्रोल्ड बाय ग्रॅव्हिटी. ओके, आता जे तुम्हाला मी एक्झाम्पल जे दाखवलं होतं हे एक्झाम्पल हे होतं मोशन कंट्रोल्ड बाय ग्रॅव्हिटी. म्हणजे काय होतं. ओके, हा जर आपण पेंडुलम जर कन्सिडर केला, ही स्ट्रिंग आहे, हा बॉब आहे. आपण काय करतो, इनिशियल स्टेजला ज्यावेळी तो लोअर मोस्ट पोझिशनला असतो त्यावेळी आपण इनिशियल स्टेजला त्याला फक्त काय देण्याचं काम करतो तर व्हेलॉसिटी देण्याचं काम करतो. व्हेलॉसिटी म्हणजेच आपण त्याला काय देणार, कायनेटिक एनर्जी, हाफ mv². एम म्हणजे ह्या बॉबचा असणारं मास. ओके, नंतर आपण सगळं जे काय आहे ते ग्रॅव्हिटीवरती सोडून देतो. म्हणजे तिथून पुढचं काम कोण करणार आहे, ग्रॅव्हिटी करणार आहे. आपला रोल संपला. तुम्ही फक्त इनिशियल स्टेजला काय प्रोव्हाइड करायची, व्हेलॉसिटी. ओके, लाईक दिस. ओके, पुन्हा येतं. ओके, असं आता सगळं काम कोण करते तर ग्रॅव्हिटी करते. ह्या केसमध्ये काय होतं थोडक्यात बघा, ज्यावेळी तुम्ही ती इनिशियल व्हेलॉसिटी प्रोव्हाइड करता लोअर मोस्ट पोझिशनला त्यावेळी हा बॉब असा वरती जातो आणि वरती जाताना ह्याच्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स कुठे ऍक्ट होतो तर डाऊनवर्डला. बरोबर ना, म्हणजे अर्थ ह्याला आपल्याकडे अट्रॅक्ट करते. त्यामुळे हा जसा जसा वर जाईल तसं ह्याचं स्पीड काय होत जाणार, कमी होत जाणार. आणि ज्यावेळी तो टॉपला जाईल त्यावेळी सगळ्यात स्पीड ह्याचं काय असणार, कमी असणार आहे. आणि खाली येताना पुन्हा स्पीड काय होणार, वाढत जाणार. कारण ग्रॅव्हिटी कुठं ऍक्ट होतोय, डाऊनवर्डला. आणि हा निघालाय कुठं, खालीच निघालाय, टॉप टू बॉटम. समजते. म्हणजे आपण काय सांगू शकतो ह्या मोशन मध्ये, म्हणजे दिस इज द वन टाइप ऑफ व्हर्टिकल सर्क्युलर मोशन इन विच व्हर्टिकल सर्क्युलर मोशन इज ओनली कंट्रोल्ड बाय ग्रॅव्हिटी. ह्याच्यामध्ये तो बॉटम पासून टॉपला जाताना स्पीड डिक्रीज होतं आणि टॉप पासून बॉटमला येताना स्पीड इन्क्रीज होतं. किंवा असं आपण म्हणू शकतो की बॉटम पासून टॉपला जाताना कायनेटिक एनर्जी कमी होत जाते. कारण स्पीड कमी होते म्हणल्यानंतर कायनेटिक एनर्जी कमी होणार आणि हाईट वाढत जाते, त्यामुळे पोटेन्शियल एनर्जी वाढत जाणार. त्यामुळे आपण असं म्हणूया की बॉटम टू टॉप कायनेटिक एनर्जी डिक्रीजेस, पोटेन्शियल एनर्जी इन्क्रीजेस. ॲट टॉप पोटेन्शियल एनर्जी इज मॅक्झिमम अँड कायनेटिक एनर्जी इज मिनिमम. आणि तो जसा टॉप पासून कुठे येईल, बॉटमला येईल, तसं पुन्हा काय होणार, पोटेन्शियल एनर्जी कन्व्हर्टेड इन टू कायनेटिक एनर्जी. हे कशामध्ये होतं तर मोशन कंट्रोल्ड बाय ग्रॅव्हिटी. याचं एक्झाम्पल आपण आताच बघितलं. आता ह्या केसमध्ये मोशन नॉट कंट्रोल्ड बाय ग्रॅव्हिटी, हे तर आपण काय करतो, जेवढं स्पीड कमी होतं वरती जाताना, म्हणजे जेवढी कायनेटिक एनर्जी काय होते कमी होती, ते आपण बाहेरून अप्लाय करतो किंवा सप्लाय करतो. म्हणजे थोडक्यात आपण ह्या केसमध्ये एक्सटर्नल फोर्स काय करतो, अप्लाय करतो आणि आपलं स्पीड जे आहे ते स्पीड कॉन्स्टंट ठेवण्याचा प्रयत्न करतो ह्या केसमध्ये. ओके, ह्याचं एक्झाम्पल तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, जायंट व्हील.
बघितलं असेल, त्यामध्ये आपण काय करतो, एक्सटर्नल फोर्स ह्या केसमध्ये अप्लाय करून त्या जायंट व्हीलचं स्पीड आपण कॉन्स्टंट ठेवण्याचा प्रयत्न करतो. हे तर स्पीड कॉन्स्टंट राहतंय का, तर नाही. आत्ताच आपण बघितलं बॉटम पासून टॉपला स्पीड कमी होतं आणि टॉप पासून बॉटमला स्पीड वाढत जातं. सो ह्या केसला आपण म्हणू शकतो कसली मोशन आहे, तर नॉन युसीएम. नॉन युसीएम म्हणजे नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. कारण ज्या सर्क्युलर मोशनमध्ये स्पीड व्हॅरी होतं त्याला आपण म्हणतो नॉन युसीएम. लास्ट लेक्चरला जी आपण कोनिकल पेंडुलम किंवा हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन बघितली होती ती युसीएम होती. काय युसीएम होती, तर त्या केसमध्ये ग्रॅव्हिटी तुमच्या मोशनवरती काही अफेक्ट करत नाही. आठवतंय का बघा. दिस इज हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन किंवा कोनिकल पेंडुलम. ह्या केसमध्ये ग्रॅव्हिटी तुमच्या मोशनवरती काही अफेक्ट करत नाही. त्यामुळे हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन इज अ एक्झाम्पल ऑफ युसीएम अँड दिस इज द व्हर्टिकल सर्क्युलर मोशन कंट्रोल्ड बाय ओनली ग्रॅव्हिटी इज अ एक्झाम्पल ऑफ नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ओके, आता आपण ह्या टाईप विषयी जरा डिस्कस करणार आहे. कुठला तर मोशन कंट्रोल्ड बाय ग्रॅव्हिटी. हे जे पुन्हा दोन टाईप आहेत. पहिला टाईप आपल्याला काय सांगतो, तर मास टाइड टू स्ट्रिंग. इथे काय असणार आहे, मास टाइड टू रॉड. अशा आपण दोन केसेस बघणार आहे. म्हणजे पहिल्या केसमध्ये आपण काय करणार, जे मास आहे ते स्ट्रिंगला काय करणार आहे, टाईट करणार आहे. ओके, आणि सेकंड केसमध्ये स्ट्रिंग ऐवजी आपण काय घेणार आहे, एक रॉड घेणार आहे. मग आत्ता जे तुम्हाला मी एक्झाम्पल तुमच्या पुढे दाखवलं ते हे एक्झाम्पल होतं. मास दॅट इज बॉब इज टाईड टू स्ट्रिंग. कशाला बांधलाय आपण, तर एका दोऱ्याला बांधलाय. ओके, आता ह्या दोन केसेस बद्दल आपण बघूया. दिस इज द केस नंबर 1, दिस इज द केस नंबर 2. आता दोन्ही केसमध्ये काय फरक आहे तो थोडक्यात बघा, म्हणजे आपण डिटेलमध्ये नंतर बघणार आहे. फर्स्ट केस अँड सेकंड केस. ह्या पहिल्या केसमध्ये इथं दोन कंडिशन्स आहेत. एक म्हणजे ह्या बॉबची असणारी व्हेलॉसिटी, ह्या बॉबचा असणारा स्पीड आणि ह्या स्ट्रिंगमध्ये डेव्हलप होणारं टेन्शन. कारण ह्या बॉबवरती अर्थ कुठं फोर्स अप्लाय करते, डाऊनवर्ड डायरेक्शनला, म्हणजे खाली खेचते. त्यामुळे स्ट्रिंग ह्या बॉबला कुठे खेचणार, वर खेचणार. त्यामुळे ह्या स्ट्रिंगमध्ये काय डेव्हलप होणार, एक टेन्शन. ओके, आणि जसा हा बॉब वर जाईल त्याप्रमाणे ह्याची व्हेलॉसिटी काय होणार, स्पीड काय होणार, कमी होणार. त्यामुळे ह्याच्यामध्ये डेव्हलप होणारं टेन्शन पण कमी होणार. आता टेन्शन का कमी होणार हे पुढे जाऊन आपण एक फॉर्म्युला बघणार आहे. त्या फॉर्म्युलामध्ये ऑटोमॅटिकली प्रूव्ह होईल काय, जसा बॉब वर जाईल तसं याचं स्पीड कमी होणार, त्यामुळे टेन्शन पण कमी होणार. आपण काय म्हणूया की टॉप मोस्ट पोझिशनला ह्या बॉबचं स्पीड सगळ्यात कमी असणार, त्यामुळे टेन्शन सुद्धा सगळ्यात कमी असणार. समजतंय का. ॲट टॉप मोस्ट पोझिशन स्पीड ऑफ दिस बॉब is or speed of this mass is minimum, so tension developed string is also minimum. म्हणजे टॉपला दोघं पण मिनिमम असणार आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, पाठ करायची, ॲट टॉप पोझिशन स्पीड cannot be 0 but tension, कॅपिटल टी मीन्स टेन्शन, टेन्शन मे बी 0. हे कुठल्या केसमध्ये, तर मास टाईड टू स्ट्रिंग. हे लक्षात ठेवा, ह्याचा यूज आपल्याला पुढे होणार आहे की ज्यावेळी तुम्ही मास स्ट्रिंगला टाईट करता त्यावेळी टॉप पोझिशनला काय होतं, तर त्या बॉबचं स्पीड कधीही 0 होऊ शकत नाही, पण टेन्शन मे बी त्याचं 0 होऊ शकतं. आता स्पीड का 0 होऊ शकत नाही, तर फॉर एक्झाम्पल बघा की तुम्ही ह्याला लोअर मोस्ट पोझिशनला व्हेलॉसिटी अप्लाय केली आणि असा वर निघाला आणि इथं जर स्पीड जर त्याचं 0 झालं तर तो असा खाली येणार. म्हणजे तो व्हर्टिकल सर्क्युलर मोशन कंप्लीट करू शकतो का, नाही करू शकत. लक्षात येते. ओके, टेन्शन मे बी 0 होऊ शकतं, ती केस आपण पुढे जाऊन बघणार आहे. ही केस महत्वाची आहे. पण लक्षात ठेवायचं, मास ज्यावेळी स्ट्रिंगला टाईड करता त्यावेळी टॉपला कधीही त्याचं स्पीड 0 आपण घेऊ शकत नाही. कारण स्पीड जर टॉपला 0 घेतलं तर तो हाय असा खाली येणार, असा तुमचा तो व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करू शकत नाही. पण टेन्शन जर 0 झालं टॉपला, हे टॉप बद्दल बोलतोय आपण, टेन्शन जर टॉपला 0 झालं म्हणजे ह्या स्ट्रिंग मध्ये स्लॅक आला तरी सुद्धा हा सर्कल कंप्लीट करू शकतो. कसा करू शकतो हे पुढे बघूया. ओके, आणि ह्या केसमध्ये कुठल्या, मास टाईड टू रॉड, ह्या केसमध्ये काय होऊ शकतं, ॲट टॉप पोझिशन स्पीड ऑफ बॉब can be 0 but टेन्शन, किंवा आपण काय सांगू शकतो,
आपण आता एक्झाम्पल काय घेऊया, रॉडचं एक्झाम्पल घेऊया. ॲट टॉप पोझिशन द रॉड. आता स्ट्रिंग, ही जी स्ट्रिंग आहे ह्या स्ट्रिंग ऐवजी आपण काय घेणार आहे, रॉड घेणार आहे. फॉर एक्झाम्पल दिस इज रॉड, ह्याला आपण रॉड मानूया, मानून चालू की हा रॉड आहे. आणि रॉडच्या हा एका पॉईंटला आपण काय टाईट केले, मास टाईट केले. ओके, तुम्हाला माहिती आहे रॉड आणि स्ट्रिंगमध्ये काय डिफरन्स असतो, तर स्ट्रिंग स्लॅक होऊ शकते पण रॉड स्लॅक होऊ शकत नाही. का होऊ शकत नाही, कारण रॉड हा रिजिड असतो. ओके, त्यामुळे जर मी इथं ह्याला इनिशियल व्हेलॉसिटी जर प्रोव्हाइड केली तर असं वर जाणार, वरती जाणारा ह्या बॉबचं स्पीड पण काय होणार, कमी होणार, जसं ह्या केसमध्ये झालं होतं. पण ज्यावेळी टॉपला येईल ते विचार करा, समजा हा टॉपला आला, हा रॉड आहे, इथं वरती काय बॉब आहे असं इमॅजिन करा, आणि ह्या बॉबचं स्पीड टॉपला काय झालं, 0 झालं. ॲट टॉप पोझिशन स्पीड कॅन बी 0 होऊ शकतं. का स्पीड 0 झालं, कारण देतानाच मी जर सुरुवातीला कमी स्पीड दिलं तर हे कमी कमी होत जाणार आणि टॉपला स्पीड काय होणार, 0 होणार. टॉपला जर स्पीड 0 झालं तरी सुद्धा हा व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करणार. का, तर स्ट्रिंगच्या केसमध्ये काय झालं होतं बघा, टॉपला स्पीड 0 झाल्यामुळे हा असा खाली आला. खाली का आला, कारण स्ट्रिंग स्लॅक झाली, स्ट्रिंग स्लॅक होऊ शकते, त्यामुळे हा खाली आला, त्यानं असं सर्कल कंप्लीट केलं नाही. पण रॉडच्या केसमध्ये असं होऊ शकत नाही. जर टॉपला जरी स्पीड त्याचं काय झालं, कमी झालं, तरी सुद्धा हा असा खाली येऊ शकतो आणि तुमचा व्हर्टिकल सर्कल कंप्लीट होऊ शकतो. त्यामुळे हा डिफरन्स लक्षात ठेवायचा. स्ट्रिंग असेल तर टॉपला स्पीड कॅनॉट बी 0, स्पीड कधीही 0 होऊ शकत नाही. जर तुम्ही 0 घेतलं तर तो व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करणार नाही. टेन्शन मे बी 0 होऊ शकते किंवा होऊ शकणार नाही. पण जर रॉड असेल तर टॉप पोझिशनला स्पीड 0 झालं तरी सुद्धा चालेल, तो व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करणार. ओके, आता आपण या पहिल्या केसबद्दल बघूया, मास टाईड टू स्ट्रिंग. मास टाइड टू ए स्ट्रिंग. ओके, आणि तो काय परफॉर्म करणार आहे, व्हीसीएम व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. सो दिस इज द सेंटर ऑफ ए सर्कल. आता ही जी डॉटेड लाईन आहे त्याला आपण स्ट्रिंग मानूया. ओके, दिस इज द बॉब whose mass is small m and it is perform vertical circular motion. ओके, ठीक आहे. हे बघा, मी तुम्हाला जरा इमेजिन करायला सोपं जाईल. दिस इज स्ट्रिंग, डॉटेड लाईन दाखवली ती काय स्ट्रिंग आहे, अँड दिस इज द बॉब. असा बॉब आता वरती जाणार. ओके, ही त्याची लोअर मोस्ट पोझिशन ज्याला आपण म्हणूया एल. दिस इज मिडवे पोझिशन ज्याला आपण म्हणूया एम. मिडवे म्हणा किंवा हॉरिझॉन्टल पोझिशन, ही सुद्धा हॉरिझॉन्टल किंवा मिडवे पोझिशन आहे, ह्याला आपण नाव देऊ एम डॅश. दोन्ही सेमच आहेत. आणि ही जी आहे ही डॉटेड लाईन नाही, ती स्ट्रिंग आहे लक्षात ठेवा. आणि ही झाली तुमची अप्पर मोस्ट पोझिशन किंवा आपण त्याला म्हणूया हायर पोझिशन किंवा टॉप मोस्ट पोझिशन, काही नाव तुम्ही देऊ शकता. त्याला आपण नाव देऊया एच. ओके, आत्ताच आपण बघितलं लोअर मोस्ट पोझिशन टू हायर पोझिशन और टॉप मोस्ट पोझिशन, स्पीड कमी होत जातं. प्रत्येक पॉईंटला स्पीड डिफरंट असतात, प्रत्येक पॉईंटला स्ट्रिंगमध्ये डेव्हलप होणारं टेन्शन पण डिफरंट असणार. सो ह्या ठिकाणी स्पीड किती असणार आहे आपण ते दाखवूया बाय ड्रॉइंग टँजंट टू सर्कल. ह्या ठिकाणी असणारं बॉबचं स्पीड व्ही एल, ह्या ठिकाणी असणारं व्ही एम, आणि ह्या ठिकाणी जे स्पीड आहे त्याला आपण म्हणूया व्ही एच. ओके, आता ही लोअर मोस्ट पोझिशन आहे. दिस इज द लोअर मोस्ट पोझिशन. आपण काय घेऊया, पहिल्यांदा आर्बिट्रेरी पोझिशन घेऊया आपण. आर्बिट्रेरी म्हणजे काय, एनी पोझिशन. म्हणजे ही स्ट्रिंग समजा हिथं आहे आणि तुमचा बॉब हिथं आहे. व्हर्टिकल बरोबर ह्या स्ट्रिंगने किती अँगल तयार केला तर थिटा.
दिस इज एनी पोझिशन ऑफ द बॉब. ओके, आता आपण काय करूया, ॲट एनी पोझिशन ऑर ॲट आर्बिट्ररी पोझिशन देर आर टू फोर्सेस ॲक्टिंग ऑन द बॉब. दोन फोर्सेस या बॉबवरती ॲक्ट होणार. पहिला फोर्स म्हणजे काय असणार, त्याचं स्वतःचं वेट, ज्याला आपण म्हणतो ग्रॅव्हिटेशनल फोर्स, जो कसा असणार आहे, व्हर्टिकली डाऊनवर्ड. दिस इज mg. म्हणजे अर्थ ह्या बॉबला खाली खेचते, त्यामुळे ह्या स्ट्रिंगमध्ये काय डेव्हलप होणार, टेन्शन, जे कसं असणार आहे, टेन्शनची डायरेक्शन अलॉंग द स्ट्रिंग अँड टुवर्ड्स द सेंटर. सो दिस इज द डायरेक्शन ऑफ टेन्शन डेव्हलप्ड इन द स्ट्रिंग. आता आपण काय करूया, हा जो mg आहे हे जे दोन कॉम्पोनंट घेऊ, रेक्टँग्युलर कॉम्पोनंट, म्हणजे जे कॉम्पोनंट एकमेकांना कसे असतील, परपेंडिक्युलर. ओके, म्हणजे हा mgचा हा झाला पहिला कॉम्पोनंट आणि हा mgचा झाला दुसरा कॉम्पोनंट. दीज आर द टू कॉम्पोनंट्स ऑफ mg. आता हा अँगल थिटा कोणामधला आहे, ही व्हर्टिकल लाईन आणि ही टेन्शनची लाईन, ह्यांच्यामधला अँगल किती आहे, थिटा. आता ह्या व्हर्टिकल लाईनला ही mgची लाईन कशी आहे, पॅरलल आहे. ओके, त्यामुळे ही तुमची काय झाली, ट्रान्सव्हर्सल. सो दिस अँगल इज थिटा. लक्षात आलं. आणि थिटा जवळचा कॉम्पोनंट हा नेहमी कॉस असतो. सो दिस इज द mg कॉस थिटा. आणि हा कॉम्पोनंट काय होईल, mg साइन थिटा. ओके, पार्टिकल एनी पोझिशनला आहे, म्हणजे आर्बिटरी पोझिशनला आहे, त्या पोझिशनला आपण नाव देऊया p. ओके, काही नाव देऊ शकतो. आणि ह्या ठिकाणी त्याचं जे स्पीड आहे ते स्पीड आपण कसं दाखवणार, बाय ड्रॉइंग ए टँजेंट. सो दिस इज द स्पीड ऑफ दॅट पार्टिकल. जसं इथं VL होतं, इथं VM आहे आणि इथं VH आहे, तर इथं किती असणार आहे, VP असणार आहे. तर स्पीड ऑफ पार्टिकल ॲट एनी पोझिशन एनी पॉईंट P. ओके, आता तुम्ही ऑब्झर्व जर केलं तर ह्या पार्टिकलवरती ह्या बॉबवरती दोन फोर्स ॲक्ट झाले होते, एक म्हणजे mg, एक म्हणजे टेन्शन. त्यातल्या mgला तुम्ही रिझॉल्व्ह केलं. आता ज्यावेळी आपण रिझॉल्व्ह करतो त्यावेळी ज्याला रिझॉल्व्ह करतो त्याचा विचार करत नाही. म्हणजे तुम्ही आता विचार फक्त कोणाचा करायचा, तीन फोर्सेसचा, mg साइन थिटा, mg कॉस थिटा आणि टेन्शन. मग तुम्ही जर इथं व्यवस्थित जर बघितलं, हा जो बॉब आहे तो सर्क्युलर मोशन करतोय. मग तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळी तो सर्क्युलर मोशन करेल त्यावेळी त्याला एका सेंट्रिपेटल फोर्सची गरज आहे. आणि सेंट्रिपेटल फोर्स इथं कोण प्रोव्हाइड करतं, तर वी नो दॅट सेंट्रिपेटल फोर्स इज ए रिझल्टंट फोर्स ऑर नेट फोर्स टुवर्ड द सेंटर. आता इथं टुवर्ड द सेंटर कुठला फोर्स आहे बघा, तर टेन्शन आहे. आणि टेन्शनच्या अपोजिट कोण आहे, mg कॉस थिटा. सो नेट फोर्स काय झाला इथं, तर टेन्शन मायनस mg कॉस थिटा. कारण टेन्शन इथं mg कॉस थिटापेक्षा जास्त असणार आहे, म्हणून तर हा काय करतो, सर्क्युलर मोशन परफॉर्म करू शकतो. त्यामुळे आपण टेन्शनमधून हा काय करणार, मायनस करणार, कारण हे दोन्ही वेक्टर अपोजिट डायरेक्शनला आहेत. आपल्याला माहिती आहे दोन्ही वेक्टर जर अपोजिटला असतील तर सिम्पली आपण ते काय करतो, सबट्रॅक्ट करतो. सो टेन्शनमधून mg कॉस थिटा मायनस करा. सो वी गेट t मायनस mg cos theta. This is the resultant किंवा नेट फोर्स towards the center. Net force towards the center is called as a centripetal force, which is called as a mv square upon r. आणि v इथं किती असणार आहे, तर vp. m is the mass of that bob, r is the radius. This is the radius of a circle. किंवा हे सॉ डिस्टन्स किती असणार आहे, तर r असणार आहे. ओके, आता ह्याच्यावरून आपल्याला टी म्हणजे काय, टीपी म्हणजे टेन्शन ॲट पॉईंट पी. कारण प्रत्येक पॉईंटला टेन्शन डिफरंट आहे, प्रत्येक पॉईंटला स्पीड डिफरंट आहे. ओके, मग आपल्याला टीपी म्हणजे काय, तर टेन्शन ॲट एनी पॉईंट किती मिळणार, तर ही टर्म तिकडे पाठवा, हे मायनसची तिकडे गेल्यानंतर काय होईल, प्लस. सो वी गेट mv स्क्वेअर अपॉन r प्लस mg cos थीटा. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट फॉर्म्युला फ्रॉम विच वी कॅन फाइंड आउट द टेन्शन ॲट एनी पॉईंट. ओके, आपण 3 पॉइंट कन्सिडर केले होते. पहिला होता आपला, दिस इज हायेस्ट पॉइंट, दिस इज हायेस्ट और टॉप मोस्ट पॉइंट, ज्याला आपण म्हणणार आहे H. आणि ह्या ठिकाणी आपण काय काढूया, टेन्शन काढूया. तर कसं काढणार टेन्शन, तुम्हाला फक्त थिटा माहीत पाहिजे. मग तुम्ही जर विचार केला, थिटा हा जो अँगल आहे तो स्ट्रिंगनं कुणाबरोबर अँगल तयार केला, तर व्हर्टिकल लाईन बरोबर तयार केलेला अँगल आहे. ओके, आता जशी ही स्ट्रिंग वरती जाईल त्याप्रमाणे काय जाणार आहे, थिटा वाढत जाणार आहे. मग जसा थिटा तुमचा काय होईल, वाढत जाईल, त्यामुळे कॉस थिटा काय होणार आहे, कमी होणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे कॉस 0 हा किती असतो, 1 असतो, आणि कॉस 90 किती असतो, 0 असतो. त्यामुळे जसा थिटा वाढेल
तशी ही टर्म काय होणार, कमी होणार. त्यामुळे mg cos θ पण काय होणार आहे, कमी होणार आहे. आणि mg cos θ तुम्ही ह्या टर्ममध्ये ॲड केल्यानंतर तुम्हाला टेन्शन मिळतं. आता ही टर्म जर कमी झाली तर ही टर्म पण काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजे आपण एक कन्क्लुजन काढलं, जसं तुम्ही वरती जाल त्याप्रमाणे टेन्शन कमी होणार आहे. स्पीड तर आपण ऑलरेडी प्रूव्ह केले, स्पीड तर ऑलरेडी कमी होणार आहे. आपण टॉपला गेलो तर टॉपला हा अँगल किती होईल, 180 डिग्री. ॲट हायेस्ट पोझिशन आपण काय सांगू शकतो, थिटा इज 180 डिग्री. पुट theta is equal to 180 degree in this equation. So mg cos 180 and we know that cos 180 is -1. So cos 180 -1 म्हणजे इथे साइन काय येणार, मायनस. So we get tension at highest position th is equal to mv square upon r minus mg. आणि वेलोसिटी कुठली घ्यायची, हायेस्ट पोझिशनची, जी vh असणार आहे. ओके. सेकंड आपण काय सांगू शकतो, लोअर मोस्ट पोझिशन. लोअर मोस्ट पोझिशन म्हणजे कुठली पोझिशन, ही पोझिशन, ज्याला आपण नाव देऊया फॉर लोअर मोस्ट पोझिशन. थिटा किती असणार आहे, ओके, थिटा असणार आहे 0 डिग्री. थिटा इज 0 डिग्री. पुट इन दिस इक्वेशन. सो cos 0 is a 1. So we get mv square upon r plus mg. So tension at lower most position is TL is mv स्क्वेअर अपॉन आर प्लस mg. आणि व्हेलॉसिटी आपण घेणार, स्पीड घेणार लोअर मोस्ट पोझिशनचं. ओके. ओके, मग तुम्हाला फरक समजला असेल. लोअर मोस्ट पोझिशनला टेन्शन किती आहे, mv स्क्वेअर अपॉन आर प्लस mg. आणि हायेस्ट पोझिशनला mv स्क्वेअर अपॉन आर मायनस mg. म्हणजे ह्या पोझिशनला टेन्शन सगळ्यात जास्त आहे, ह्या पोझिशनला टेन्शन सगळ्यात कमी आहे. आणि तिसरे आपण घेऊया मिडवे पोझिशन. थर्ड, मिडवे पोझिशन किंवा त्याला तुम्ही हॉरिझॉन्टल पोझिशन सुद्धा म्हणू शकता. दॅट इज मिडवे पोझिशन. ही घ्या किंवा ही घ्या, दोन्ही सेमच आहेत. आता हॉरिझॉन्टल पोझिशनसाठी, मिडवे पोझिशनसाठी स्ट्रिंग तुमची इथं येणार. स्ट्रिंग जर तुमची इथं आली तर हा अँगल किती होईल, थिटा इज 90. सो वी गेट थिटा इज इक्वल टू 90. थिटा जर 90 झाला तर कॉस 90 किती असतो, 0. सो पूर्ण टर्म काय झाली, 0. सो वी गेट ओनली mv स्क्वेअर अपॉन आर. सो टेन्शन ॲट मिडवे पोझिशन इज ओनली mv स्क्वेअर अपॉन आर. म्हणजे आपण इथे मोस्ट इम्पॉर्टंट कन्क्लुजन काढलं की लोअर मोस्ट पोझिशनला टेन्शन सगळ्यात जास्त असतं, त्याच्यापेक्षा कमी मिडवे पोझिशनला, आणि सगळ्यात कमी कुठं असतं, हायेस्ट पोझिशनला. सो हे तुम्ही लक्षात ठेवायचं. इथं टेन्शन सगळ्यात जास्त, त्याच्यापेक्षा कमी इथं असणार, आणि सगळ्यात कमी कुठं असणार आहे, हायेस्ट पोझिशनला. हा फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे. ह्या फॉर्म्युल्यावरून तुम्ही कुठल्याही पोझिशनचं टेन्शन काढू शकता. फक्त तुम्हाला थिटा माहीत पाहिजे. आता तुम्हाला जर कोणी विचारलं ह्या पॉईंटचं टेन्शन काढा, हा थिटा जर तुम्हाला मी सांगितला 60 डिग्री आहे फॉर एक्झाम्पल, तर तुम्ही इथं किती पुट करणार, 60. सो कॉस 60 किती आहे तुम्हाला माहिती आहे, हे पुट करा, हे कॅल्क्युलेशन करा, तुम्हाला काय मिळेल, ह्या पी पॉईंटचं काय मिळणार, स्ट्रिंगमध्ये असणारं टेन्शन. सो तुम्ही एनी पॉईंटचं टेन्शन फाइंड आउट करू शकता ह्या फॉर्म्युलानं. आणि फॉर्म्युला सोपा आहे, mv स्क्वेअर अपॉन आर प्लस mg कॉस थिटा. आणि ह्याच्यावरून आपण 3 पॉईंटचं टेन्शन काढलं, हायेस्ट पोझिशन, लोअर मोस्ट पोझिशन आणि मिडवे म्हणजे हॉरिझॉन्टल पोझिशन. ओके. आता हे सगळे फॉर्म्युला आपण एका ठिकाणी लिहून घेऊया, ते आपल्याला पुढे लागणार आहेत. पहिला फॉर्म्युला आपण काय बघितला होता, टेन्शन ॲट एनी पॉईंट, जो किती होता, mv स्क्वेअर अपॉन आर प्लस mg कॉस थिटा. नंतर टेन्शन ॲट हायर पोझिशन, दॅट इज mv स्क्वेअर अपॉन आर मायनस mg. लोअर मोस्ट पोझिशन mv स्क्वेअर अपॉन आर प्लस mg. and midway position only mv square upon r.
ओके, टेन्शन झालं. आता आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, पुढचा पॉईंट आपल्याला हे जे 3 पॉईंट आहेत, लोअर मोस्ट पोझिशन, हॉरिझॉन्टल पोझिशन आणि हायेस्ट पोझिशन किंवा हायर पोझिशन, ह्या 3 जे पॉईंट आहेत, ह्या 3 पॉईंटचं आपलं मिनिमम स्पीड फाइंड आउट करायचं आहे. काय फाइंड आउट करायचं आहे? मिनिमम स्पीड. आता हा मिनिमम स्पीड काय कन्सेप्ट आहे, याला आपण म्हणूया व्ही मिनिमम. तुम्हाला लोअर मोस्ट पोझिशनचं मिनिमम स्पीड काढायचं. मिनिमम स्पीड म्हणजे काय, त्या स्पीडला हा जो बॉब आहे तो व्हर्टिकल सर्कल काय करेल, कंप्लीट करेल. त्याच्यापेक्षा जर तुम्ही कमी स्पीड दिलं तर हा व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करणार नाही. असं प्रत्येक पॉईंट्स आहेत, 3 पोझिशन तुम्हाला काय काढायचं, मिनिमम स्पीड. पहिल्यांदा आपण कुठं जाऊया, अप्पर मोस्ट पोझिशन. अप्पर मोस्ट म्हणजेच हायर पोझिशन. ओके, मग तुमचा बॉब इथं आला. तर विचार करा, हा बॉब इथं आहे, इथं त्या बॉबचं स्पीड किती आहे, VH. ओके, व्ही हॉरिझॉन्टल, व्ही ॲट हायर पोझिशन. आता ह्या बॉबवरती ॲक्ट होणारे फोर्स तुम्हाला माहिती आहे. एक फोर्स कुठला असणार आहे, स्वतः त्याचं वेट असणार आहे mg, व्हर्टिकली डाऊनवर्ड. टेन्शन कसं असतं, अलॉंग द स्ट्रिंग अँड टुवर्ड्स द टेन्शन, टुवर्ड्स द सेंटर, म्हणजे हे झालं टेन्शन. ह्या टेन्शनला आपण म्हणूया TH. ओके, आणि दोघं कसे आहेत, डाऊनवर्डला आहेत, आणि दोघं मिळून काय प्रोव्हाइड करतात, सेंट्रिपिटल फोर्स. आणि दोघांची डायरेक्शन सेम आहे, त्यामुळे दोघांना काय करा, ॲड करा. सो ॲट अप्पर मोस्ट पोझिशन वी कॅन से दॅट टेन्शन ॲट अप्पर मोस्ट पोझिशन प्लस mg बोथ प्रोव्हाइड सेंट्रिपेटल फोर्स, दॅट इज mv स्क्वेअर अपॉन r. आणि v किती घेणार इथला, VH. किंवा इथून सुद्धा तुम्हाला ते मिळते इक्वेशन बघा. ह्या मायनस mg ला जर मी इकडे आणलं तर काय झाला, T प्लस mg इज इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r. T प्लस mg इज इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r. कसंही चालेल, डायरेक्ट ह्याच्यावरून लिहू शकता, किंवा इथं पण तुम्हाला समजतंय दोन्ही फोर्स टेन्शन आणि mg सेम डायरेक्शनला आहेत. सो ॲड देम आणि बोथ आर टुवर्ड द सेंटर. आणि टुवर्ड द सेंटर कुठला फोर्स असतो, सेंट्रिपेटल. सो वी गेट mv स्क्वेअर अपॉन r. ओके, आता इथे एक केस आहे, ती केस विचार करायची. आपण सुरुवातीलाच बघितलं होतं की when mass is tied to string, velocity at uppermost or highest position cannot be zero. velocity कधीही झिरो होऊ शकत नाही, but tension may be zero. आणि ह्या इक्वेशन वरून आपण एक गोष्ट सांगू शकतो बघा, की टेन्शन हे व्हेलॉसिटीवर डिपेंड आहे बघा. कारण मास तर कॉन्स्टंट असणार आहे, सर्कलची रॅडियस तर कॉन्स्टंट असणार आहे, त्या पॉईंटचा जी पण कॉन्स्टंट असणार आहे. सो टेन्शन इज डिपेंड अपॉन स्पीड ऑफ द बॉब. आणि जसा बॉब वर जाईल तसं त्याचं स्पीड काय होतंय, कमी होतंय. म्हणजे टेन्शन पण काय होणार, कमी होणार. अकॉर्डिंग टू दिस रिलेशन, जसं स्पीड कमी होईल तसं टेन्शन पण कमी होणार आहे. आणि हायर पोझिशनला, हायेस्ट पोझिशनला किंवा अप्पर मोस्ट पोझिशनला व्हेलॉसिटी सगळ्यात कमी असते. म्हणजे टेन्शन पण इथं सगळ्यात काय असणार आहे, कमी असणार आहे. म्हणजे आपण असं सांगू शकतो की अप्पर मोस्ट पोझिशनला टेन्शनची व्हॅल्यू सगळ्यात कमी असणार आहे. मग किती असणार कमी, म्हणजे आपण सांगू शकतो टेन्शन ॲट हायर पोझिशन इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. म्हणजे मिनिमम व्हॅल्यू किती असेल टेन्शनची हायेस्ट पोझिशनला, 0 असेल. त्याच्यापेक्षा कमी असणार नाही, त्याच्यापेक्षा जास्त असू शकते मे बी, काही अडचण नाही. ओके, म्हणजे जसा तुमचा बॉब वर जाईल तसं त्याचं स्पीड कमी होणार आणि टेन्शन पण स्ट्रिंग मधलं कमी होणार. हायर पोझिशनला, हायेस्ट पोझिशनला स्पीड सगळ्यात कमी असणार, म्हणजे टेन्शन पण कमी असणार. आणि कमी म्हणजे किती असणार आहे, 0 असणार आहे. म्हणून आपण हायेस्ट पोझिशनला टेन्शनची व्हॅल्यू किती घेऊ शकतो, 0 घेऊ शकतो. ओके, तरी सुद्धा तो बॉब काय करणार, व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करणार. का, कारण त्याच्याजवळ स्पीड आहे. आणि आपण आत्ताच आपण थोड्या वेळापूर्वी तेच सांगितलं होतं की हायेस्ट पोझिशनला स्पीड कधीही 0 होऊ शकत नाही. स्ट्रिंगच्या केसमध्ये, रॉडच्या केसमध्ये 0 होऊ शकतं. इथं रॉड असेल तर इथं स्पीड तुम्ही 0 घेऊ शकता, पण स्ट्रिंगमध्ये घेऊ शकत नाही. म्हणून इथं टेन्शन जरी 0 झालं, 0 म्हणजे सगळ्यात कमी, कारण आपल्याला मिनिमम स्पीड काढायचं ना, म्हणून टेन्शन पण मिनिमम घेतलं पाहिजे. मिनिमम म्हणजे किती, 0 असणार आहे. ओके, मग ही जर व्हॅल्यू मी इथं पुट केली तर हे इक्वेशन काय होईल, mg इज इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r. m आणि m गेट्स कॅन्सल, आपल्याला v पाहिजे. सो r ला इकडे घ्या. सो वी गेट v स्क्वेअर इज इक्वल टू rg. सो टेकिंग स्क्वेअर रूट, सो ह्याचं स्क्वेअर रूट असणार आहे VH आणि ह्याचं काय असणार आहे, स्क्वेअर रूटमध्ये RG. आणि हे तुम्ही कसलं स्पीड फाइंड आउट केले, मिनिमम. सो दिस इज द मिनिमम स्पीड. का मिनिमम, कारण टेन्शन पण तुम्ही मिनिमम घेतले. मिनिमम म्हणजे किती, 0. टेन्शनची व्हॅल्यू सगळ्यात कमी म्हणजे किती असू शकते, 0 असू शकते. ओके, सो आपल्याला काय मिळाली, व्हेलॉसिटी किंवा स्पीड ॲट ए अप्पर मोस्ट ऑर हायेस्ट पोझिशन, मिनिमम स्पीड. आणि ते किती असणार आहे, रूट RG. म्हणजे ह्याच्यापेक्षा कमी स्पीड तुम्ही इथं ठेवू शकत नाही.
कारण ही सगळ्यात मिनिमम व्हॅल्यू आहे. ही सुद्धा आपण इथे लिहून घेऊया. ओके, आता आपण कुठल्या पोझिशनला जाऊ? 2 नंबरची. लोअर मोस्ट पोझिशन. तर आपलं काय काढायचं आहे? VL minimum. This is VL. This is VL. So minimum speed at lower most point. आता ह्या लोअर मोस्ट पोझिशनचा विचार करा. टेन्शन कुठं असणार आहे? अलॉंग द स्ट्रिंग आणि टुवर्ड्स द सेंटर ऑफ ए सर्कल. आणि ह्या टेन्शनला आपण म्हणूया TL. आणि इथं हे काय झालं आपला mg. mg म्हणजे ते स्वतःचं काय असणार आहे? वेट असणार आहे. ओके, त्या बॉबचं काय असणार आहे? वेट असणार आहे. आता इथं नेट फोर्स किती आहे टुवर्ड द सेंटर? तर TL मायनस mg. कारण टीची व्हॅल्यू तर mg पेक्षा कशी असणार आहे? जास्त असणार आहे. जर mgची व्हॅल्यू टी पेक्षा जास्त झाली तरी काय होऊ शकते? स्ट्रिंग तुमची ब्रेक होऊ शकते. त्यामुळे आपण म्हणूया की टीची व्हॅल्यू mg पेक्षा जास्त असणार आहे. सो नेट फोर्स किती झाला? कारण दोन्ही व्हेक्टर कसे आहेत? फोर्स कसे आहेत? अपोजिट डायरेक्शनला. सो सबट्रॅक्ट देम, दॅट इज T मायनस mg. सो TL मायनस mg and this is the resultant force provide centripetal force. So we can say that TL minus mg is equal to mv square upon r. v म्हणजे velocity at lower most position, that is VL. किंवा हे सुद्धा आपल्याला मिळालं असतं. ह्या mg ला इकडे घ्या. सो TL minus mg is equal to mv square upon r. ओके, मग हे जे इक्वेशन आहे ह्या इक्वेशनला आपण म्हणूया इक्वेशन नंबर 1 किंवा इक्वेशन नंबर 2 म्हणू आपण. ओके, आता हे इक्वेशन जर आपल्याला मिळालं, आता नेक्स्ट आपण काय करूया? आपल्याला काय फाइंड आउट करायचं? V फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे VL आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. त्यासाठी आपण ह्या 2 पोझिशन घेणार. कुठल्या पोझिशन? हायेस्ट पोझिशन आणि लोअर मोस्ट पोझिशन. आणि इथं आपण कन्झर्वेशन ऑफ एनर्जी अप्लाय करणार. कन्झर्वेशन ऑफ एनर्जी काय सांगतो की टोटल एनर्जी ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट. मे बी काय होऊ शकतं इथं? कायनेटिक एनर्जी इथं कशी आहे? कमी आहे, कारण स्पीड इथं कमी आहे. मग कायनेटिक एनर्जी कमी आहे पण पोटेन्शियल एनर्जी जास्त आहे. ज्यावेळी तो लोअर मोस्टला येईल तर कायनेटिक एनर्जी जास्त असणार आहे, कारण VLची व्हॅल्यू जास्त असणार आहे, कारण लोअर मोस्ट पोझिशनला स्पीड जास्त असतं. पण इथं ही रेफरन्स लाईन जर आपण मांडली म्हणजे इथून वरती आपण हाईट मेजर करणार, त्यामुळे इथं पोटेन्शियल एनर्जी किती असेल? 0 असेल. पण ह्या दोन्ही पॉईंटला टोटल एनर्जी रिमेन्स कॉन्स्टंट. सो आपण काय सांगू शकतो? अकॉर्डिंग टू कन्झर्वेशन ऑफ एनर्जी, टोटल एनर्जी ॲट पॉईंट H इज इक्वल टू टोटल एनर्जी ॲट पॉईंट L, लोअर मोस्ट पोझिशन. आणि टोटल एनर्जी मीन्स कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी, अगेन कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल एनर्जी. आता हायेस्ट पोझिशनला कायनेटिक एनर्जी किती असणार आहे? हाफ mv स्क्वेअर. आणि V किती असणार आहे इथं? VH. प्लस पोटेन्शियल एनर्जी किती असेल? तर mgh. वी नो दॅट पोटेन्शियल एनर्जी mgh. आणि h हाईट आपण इथून मोजणार. हाईट ही किती असेल? हे डिस्टन्स किती आहे? r. रॅडियस हे पण किती आहे? रॅडियस r. r प्लस r 2r. सो mgh किती येणार? mg इंटू 2r इज इक्वल टू कायनेटिक एनर्जी ॲट लोअर मोस्ट पोझिशन, दॅट इज हाफ mv स्क्वेअर. आणि V किती असणार आहे? VL. प्लस पोटेन्शियल एनर्जी इथून आपण हाईट मोजतो, ही रेफरन्स लाईन आहे आपली, त्यामुळे इथं पोटेन्शियल एनर्जी किती असणार आहे? 0. कारण h किती झाला? 0. हाईट 0 आहे ना इथून, कारण इथूनच आपण हाईट मोजणार आहे. ओके, आता हे सॉल्व्ह करूया आपण. इथं पहिल्यांदा काय होईल? m and m गेट्स कॅन्सल. ह्या इक्वेशनला आपण आता काय करूया? 2 न काय करूया? मल्टिप्लाय करूया. मग 2 न मल्टिप्लाय केल्यानंतर काय होईल? इथं 2 आणि 2 काय होईल? कॅन्सल होईल. मग इथं काय राहिलं? VH स्क्वेअर प्लस 2 न मल्टिप्लाय केल्यानंतर काय झालंय? 4RG. इथं पण 2 ला 2 कॅन्सल. सो वी गेट ओनली VL स्क्वेअर. ओके, आता ह्या काय करू? VH स्क्वेअरला तिकडं पाठवू. म्हणजे इकडं काय राहिलं? फक्त 4RG इज इक्वल टू VL स्क्वेअर मायनस VH स्क्वेअर. हे जे इक्वेशन आहे ते महत्वाचं आहे. ह्याला आपण म्हणूया इक्वेशन नंबर 3. आणि हे महत्वाचं आपल्याला लागणार आहे पुढं. ओके, आता इथं आपण काय करू शकतो? VH ची व्हॅल्यू पुट करू शकतो. VH ची व्हॅल्यू किती आहे? √RG. मग इथं जर VH ची मिनिमम व्हॅल्यू पुट केली तर तुम्हाला VL ची कुठली व्हॅल्यू मिळणार? मिनिममच मिळणार. सो वी पुट व्हॅल्यू ऑफ VH, दॅट इज √RG.
सो हे किती होणार 4rg इज इक्वल टू VL स्क्वेअर मायनस VH रूट RG चा स्क्वेअरला स्क्वेअर रूट कॅन्सल, सो RG हा मायनस RG कडे आल्यानंतर काय होणार ॲड होणार 4rg प्लस RG 5rg, सो वी गेट VL स्क्वेअर 5rg आणि दोन्ही बाजूचं स्क्वेअर रूट घ्या, सो वी गेट VL इज इक्वल टू अंडर रूट 5rg. दिस इज मिनिमम स्पीड ॲट लोअर मोस्ट पोझिशन, दॅट इज अंडर रूट 5rg. हे आपण लिहून घेऊया इथं, अंडर रूट 5rg. आणि तुम्हाला समजतंय हायेस्ट टॉप मोस्ट पोझिशनला स्पीड किती आहे मिनिमम रूट RG, लोअर मोस्ट पोझिशनला किती आहे रूट 5rg, म्हणजे लोअर मोस्ट पोझिशनला स्पीड सगळ्यात जास्त असतं. लक्षात आलं का बघा. ओके, नंतर हे जे इक्वेशन आहे हे इक्वेशन सुद्धा महत्वाचं आहे, ह्याला इक्वेशन नंबर 3 म्हणूया आपण. काय इक्वेशन आहे बघा, VL स्क्वेअर मायनस VH स्क्वेअर इज इक्वल टू 4rg. दिस इज इक्वेशन नंबर 3. आणि हायेस्ट पोझिशनला आपल्याला इक्वेशन काय मिळालं होतं, ओके हायेस्ट पोझिशनचं हे इक्वेशन आहे TH इज इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r मायनस mg, किंवा इथं पण आपण तयार करू शकतो. ओके, काय असणार आहे टेन्शन आणि mg डाऊनवर्ड डायरेक्शनला आहेत, सो आपण काय म्हणू शकतो TH प्लस mg इज इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r, आणि v इथं किती असणार आहे तर h असणार आहे. सो दिस इज इक्वेशन नंबर 1. हे ऑलरेडी झालं होतं आपल्या प्रिव्हियस पॉईंटमध्ये, आणि तुम्हाला आत्ता सुद्धा तयार करता येईल, कारण दोघं जर सेम डायरेक्शनला असतील तर ॲड करा आणि दोघं मिळून काय प्रोव्हाइड करतात तर सेंट्रिपेटल फोर्स. आता हे कशासाठी केलं, ओके, तर आपल्याला काय करायचं ह्या 2 पॉईंटमध्ये जे टेन्शन आहे, तुम्हाला एवढं तर माहिती आहे की इथं टेन्शन जास्त असणार आहे, इथं हायेस्ट पोझिशनला कमी असणार आहे. आपल्याला ह्या 2 पोझिशनचा जो टेन्शन आहे त्याचा डिफरन्स काढायचा आहे. ओके, डिफरन्स म्हणजे सबट्रॅक्शन. मग तुम्हाला काय करावं लागेल तर इक्वेशन 2 मधून इक्वेशन 1 काय केलं पाहिजे मायनस केलं पाहिजे. आता 2 मधून 1च का मायनस करायचं, इक्वेशन 2 मायनस इक्वेशन 1, का तर लोअर मोस्ट पोझिशनला टेन्शन जास्त आहे म्हणून मोठ्या व्हॅल्यूमधून लहान व्हॅल्यू आपण वजा करणार. सो इक्वेशन काय होईल बघा, LHS मायनस LHS, सो LHS TL मायनस mg मायनस TH मायनस mg. ओके, बघा काय होईल इक्वेशन 2 मायनस इक्वेशन 1, सो दिस इज द LHS ऑफ इक्वेशन 2. ती काय होईल TL मायनस mg मायनस TH, हे प्लस मायनस मायनस होणार मायनस mg इज इक्वल टू RHS मायनस RHS. सो हे जे RHS काय येणार आहे mv स्क्वेअर अपॉन r मायनस हे जे RHS mv स्क्वेअर अपॉन r, इथं असणार आहे h मायनस mg मायनस 2mg. सो हे काय होईल TL मायनस TH मायनस 2mg इज इक्वल टू m अपॉन r काय निघाला कॉमन, सो VL स्क्वेअर अपॉन r मायनस सॉरी r कॉमन निघाला ना, सो ब्रॅकेटमध्ये फक्त काय राहणार VL स्क्वेअर मायनस VH स्क्वेअर. ही व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. ओके, VL स्क्वेअर मायनस VH स्क्वेअर 4rg, सो m अपॉन r इंटू 4rg, r अँड r कॅन्सल, सो वी गेट 4mg आणि हा मायनस 2mg तिकडे पाठवा ॲड होणार, 4mg प्लस 2mg 6mg. सो TL मायनस TH इज इक्वल टू 6mg. आता हे बघा इक्वेशन मग काय सांगताय, डिफरन्स बिटवीन टेन्शन ॲट लोवेस्ट पॉईंट अँड हायेस्ट पॉईंट इज 6mg. मग ह्या 2 पोझिशनला जे टेन्शन आहे स्ट्रिंगमध्ये ह्यांच्यातला डिफरन्स किती आहे तो 6mg. हा जो फॉर्म्युला आहे या फॉर्म्युल्यामध्ये कुठेही तुम्हाला V किंवा कुठेही R दिसत नाही. सो डिफरन्स इन टेन्शन इज डज नॉट डिपेंड अपॉन स्पीड ऑफ ए बॉब और रेडियस ऑफ ए सर्कल. आपण काय सांगू शकतो की एक गोष्ट तर आपण ऑलरेडी प्रूव्ह केली होती की टेन्शन हे स्पीडवर डिपेंड आहे. जेवढं स्पीड वाढेल तेवढं टेन्शन काय होणार वाढणार आहे. बघा म्हणजे जर मी स्पीड वाढवलं तर ह्या पॉईंटचं टेन्शन पहिल्यापेक्षा वाढणार, ह्या पॉईंटचं टेन्शन पहिल्यापेक्षा वाढणार, ह्या पॉईंटचं टेन्शन पहिल्यापेक्षा वाढणार. पण ह्या 2 पोझिशन मधला डिफरन्स हा नेहमी 6mg येणार. फॉर एक्झाम्पल मी सांगितलं की ह्या लोअर मोस्ट पोझिशनला टेन्शन आहे 16mg, किती आहे 16mg, आणि हायर मोस्ट पोझिशनला टेन्शन आता किती असणार आहे ह्याच्यापेक्षा कमी असणार आहे. सो ते किती आपण मानूया 10mg. बघा कारण ते ग्रेटर दॅन इक्वल टू किती आहे 0. ओके, मग डिफरन्स किती आला
TL मायनस TH, TL 16 mg वजा 10 mg किती आला 6 mg, 16 वजा 10 10 6 mg एवढा डिफरन्स आला. आता तुम्ही काय केलं, हे जे VL ची व्हॅल्यू आहे म्हणजे ह्या बॉबचं इनिशियल स्पीड काय केलं वाढवलं, तर टेन्शन पण काय होणार वाढणार. मग आपण असं म्हणूया की हे टेन्शन वाढून 16चं किती झालं 18. आता इथलं स्पीड वाढवलं म्हणजे इथलं स्पीड पण काय होणार वाढणार. मग ह्या ठिकाणचं टेन्शन पण काय होणार वाढणार. जे अगोदर 10 होतं ते आता किती होईल 12 होईल. पण डिफरन्स किती आला बघा 18 mg वजा 12 mg 6 mg. लक्षात येते का. म्हणजे हे इम्पॉर्टंट कन्क्लुजन आहे की तुम्ही स्पीड जर वाढवलं, तुम्ही जर काय केलं स्पीड, इथं तुम्ही जे स्पीड देता ह्याला, हे जे स्पीड जर तुम्ही काय केलं वाढवलं तर टेन्शन वाढणार. पण लोअर मोस्ट पोझिशनचं टेन्शन आणि हायर मोस्ट पोझिशनचं टेन्शन ह्यांच्यामधला जो डिफरन्स आहे तो डिफरन्स ऑलवेज 6 mg. सो दिस इज रिझल्ट TL मायनस TH इज 6 mg. ओके. आता आपण मिनिमम स्पीड फाइंड आउट करणार आहे कुठलं तर मिडवे पोझिशन. मिडवे म्हणा किंवा त्याला काय म्हणा हॉरिझॉन्टल म्हणा किंवा मिडवे पोझिशन, ह्याला आपण म्हणूया VM. म्हणजे ह्या पॉईंटचा आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे मिनिमम स्पीड. आता कसं फाइंड आउट करायचं, आता जी आपण प्रोसिजर केली तीच सेम आपण काय करणार आहे रिपीट करणार आहे. पहिल्यांदा आपण काय करूया, हे दोन पोझिशन आहेत, इथं आपण कन्झर्वेशन ऑफ एनर्जी अप्लाय करू. ओके. मग कन्झर्वेशन ऑफ एनर्जी काय सांगतो, तर टोटल एनर्जी ॲट हायेस्ट पोझिशन इज इक्वल टू टोटल एनर्जी ॲट मिडवे पोझिशन. M म्हणजे मिडवे किंवा हॉरिझॉन्टल पोझिशन. मग टोटल एनर्जी किती असते, कायनेटिक एनर्जी प्लस पोटेन्शियल इज इक्वल टू कायनेटिक ॲट मिडवे प्लस पोटेन्शियल ॲट मिडवे. ओके. पहिल्यांदा हायर पोझिशन हायेस्ट पोझिशन घेऊया. इथं कायनेटिक एनर्जी किती असणार आहे, तर हाफ mv² h प्लस पोटेन्शियल एनर्जी mg इंटू 2r इज इक्वल टू मिडवेला कायनेटिक एनर्जी किती असणार आहे हाफ mv² आणि v किती असणार आहे तर Vm प्लस पोटेन्शियल एनर्जी mgh ही हाईट किती आहे, दिस इज द रेफरन्स लाईन, इथून हाईट किती असणार आहे r. सो mgr अगेन m गेट्स कॅन्सल. काय करूया 2 न पुन्हा काय करूया इक्वेशनला मल्टिप्लाय करू. तर 2 न मल्टिप्लाय केलं 2 and 2 गेट्स कॅन्सल. सो वी गेट VH² प्लस 2 and 2 4 4RG इज इक्वल टू 2 and 2 गेट्स कॅन्सल VM² प्लस 2RG. ओके. आता आपण काय करू, ह्या 2RGला इकडे घेऊ आणि VHला आपण तिकडे पाठवू. का तर व्हेलॉसिटी कुठे जास्त असणार आहे, स्पीड कुठे जास्त असणार आहे, हायेस्टपेक्षा मिडवेला जास्त असणार आहे किंवा मिडवेपेक्षा हायर पोझिशनला स्पीड कमी असणार आहे. सो ही व्हॅल्यू आपण तिकडे येऊन 2RGला जर इकडे घेतला तर काय होईल 4RG मायनस 2RG आणि इथं काय होईल VM² मायनस VH². हे किती होईल 3RG. सो वी कॅन से दॅट VM² मायनस VH² इज इक्वल टू 4 मायनस 2 दॅट इज 2RG. हे इक्वेशन मिळालं आपल्याला. हे महत्त्वाचं, हे जाऊन पुढे जाऊन आपल्याला लागणार आहे. आणखी काय करू शकतो यामध्ये आपल्याला, तर आपल्याला काय करायचं आहे मिडवे पोझिशनचं मिनिमम स्पीड फाइंड आउट करायचं आहे. हे तर मग VHची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे, VH मिनिमम किती आहे √RG. सो VM² मायनस VH √RGचा स्क्वेअर म्हणजे RG इज इक्वल टू 2RG. सो VM² किती आला 2RG प्लस RG 3RG. सो VM मिनिमम √3RG. सो थर्ड पॉईंट स्पीड ॲट मिडवे पोझिशन म्हणजेच हॉरिझॉन्टल पोझिशन मिनिमम ते किती आलं √3RG. ओके. आता काय काढूया टेन्शनचा डिफरन्स काढू ह्या दोन पोझिशनमधला किंवा ह्या दोन पोझिशनमधला टेन्शनचा डिफरन्स.
ह्या ठिकाणी टेन्शन जे आहे तो कुठं आहे, अलॉंग द स्ट्रिंग अँड टुवर्ड्स द सेंटर. दिस इज द TM. आणि ह्या TMची व्हॅल्यू आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. काय इथे असणार आहे mv²/r. इथं काय असणार आहे, m. सो याला म्हणूया आपण इक्वेशन नंबर 2. दिस इज इक्वेशन नंबर 2. आता आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, तर हायेस्ट आणि मिडवे पोझिशन मधला टेन्शनचा डिफरन्स. तर टेन्शन जास्त कुठं असणार आहे, तर मिडवेला असणार आहे. सो TM मधून TH मायनस करायचा. सो दिस इज TM, दिस इज TH. म्हणजे इक्वेशन 2 मायनस इक्वेशन 1. सो काय येईल, TM मायनस TH मायनस mg. ह्या टर्ममधून ही टर्म काय करा, मायनस, आणि m/r काय काढलं कॉमन. सो वी गेट Vm² मायनस VH². Vm² मायनस VH² 2rg. किती येणार आहे, 2rg. सो पुट 2rg. r and r गेट्स कॅन्सल. आणि हा मायनस mg तिकडे गेल्यानंतर काय राहिलं, काय इथं 2mg. 2mg मध्ये हा मायनस mg काय झाला, ॲड झाला. सो झालं 3mg. सो TM मायनस TH वी गेट 3mg. So this is the difference between tension from midway and highest position. So किती आला तो, TM minus TH is 3mg. तुम्ही काय काय फाइंड केलं हे जरा लक्षात ठेवा. आपण पहिल्यांदा टेन्शन ॲट एनी पॉईंट फाइंड आउट केलं, नंतर टेन्शन ॲट हायेस्ट पोझिशन, टेन्शन ॲट लोअर मोस्ट पोझिशन, टेन्शन ॲट मिडवे पोझिशन, नंतर व्हेलॉसिटी ॲट मिनिमम व्हेलॉसिटी ॲट हायेस्ट, लोवेस्ट अँड मिडवे पोझिशन. आणि लोवेस्ट आणि हायेस्ट पोझिशन मधला टेन्शनचा डिफरन्स आणि मिडवे आणि हायेस्ट पोझिशन मधला टेन्शनचा डिफरन्स. एवढ्या सगळ्या गोष्टी आपण काय केल्या, फाइंड आउट केल्या. ओके. आणखी आपण काय सांगू शकतो बघा, की ज्यावेळी तुमचा बॉब इथं येईल तर ह्याच्यावरती काय असणार आहे, वेट mg कुठं असणार आहे, डाऊनवर्डला असणार आहे. टेन्शन टुवर्ड्स द सेंटर असणार आहे. हे जे टेन्शन आहे, हे टेन्शन ह्या बॉबच्या स्पीडला कसं आहे, परपेंडिक्युलर. आणि टेन्शन एक प्रकारचा काय, फोर्स आहे. आणि आपल्याला ऑलरेडी माहिती आहे, जो फोर्स व्हेलॉसिटीला परपेंडिक्युलर असतो तो फोर्स व्हेलॉसिटीची फक्त डायरेक्शन चेंज करू शकतो, मॅग्निट्यूड चेंज करू शकत नाही. मग टेन्शन इथं व्हेलॉसिटीला कसं आहे, परपेंडिक्युलर. सो टेन्शन इथं काय चेंज करणार, फक्त ह्या बॉबच्या व्हेलॉसिटीची डायरेक्शन चेंज करणार, मॅग्निट्यूड चेंज करू शकत नाही. मग ह्या व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड म्हणजे स्पीड कोण चेंज करणार, तर हे वेट mg, हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, जो स्पीडच्या कुठं आहे, अपोजिटला, तो काय करणार, हे जी मॅग्निट्यूड म्हणजे स्पीडला काय करणार, कमी करणार, डिक्रीज करणार. लक्षात येते का बघा. ओके. इन दिस वे वी कवर ऑल द पॉइंट्स. आता आपण पुढचा पॉईंट बघूया. पुन्हा आपण कुठली पोझिशन घेऊया, आर्बिट्ररी पोझिशन म्हणजे एनी पोझिशन. ओके. मग आता हे जे पॉईंट आहे तिथून पुढचे पॉईंट ते तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी महत्त्वाचे आहेत. म्हणजे तुमची जी CET असेल, JEE असेल किंवा नीट असेल त्यासाठी हे महत्त्वाचे आहेत. आत्तापर्यंत जे आपण बघितलं ते तुमच्या स्टेट बोर्डसाठी ते सफिशियंट आहे. इथून पुढचं जे आहे ते कॉम्पिटेटिव्हसाठी आहे. ओके. अगं आपण काय घेऊया, दिस इज द सेंटर, दिस इज द स्ट्रिंग and this is the bob having mass m which is perform ओके. आणि आपण आता कुठली पोझिशन घेणार आहे, आर्बिट्ररी पोझिशन. सो दिस इज द आर्बिट्ररी पोझिशन P. याला आपण नाव काय देऊया, P. ओके. आपण काय केलं होतं, तर आपण 3 पोझिशनला, हायेस्ट पोझिशन, लोअर मोस्ट पोझिशन आणि हॉरिझॉन्टल पोझिशनला आपण काय केलं होतं, स्पीड फाइंड आउट केलं होतं, मिनिमम स्पीड फाइंड आउट केलं होतं. तुम्हाला जर तिने क्वेश्चन विचारला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये, तर हा अँगल जर तुम्हाला दिला आणि तुम्हाला जर विचारलं ॲट दिस एनी पोझिशन फाइंड आउट द स्पीड ऑफ दिस बॉब, ह्या बॉबचं काय फाइंड आउट करा, स्पीड फाइंड आउट करा, जे किती असणार आहे, VP असणार आहे. म्हणजे स्पीड ऑफ ए बॉब एनी पॉईंट P. हे मिनिमम स्पीड विचारले आपल्याला.
कारण आपण इथे काढताना कुठलं स्पीड काढतोय, मिनिमम काढतोय. तर अशा वेळी आपण हे तर यूज करू शकत नाही, कारण हे हायेस्ट, लोवेस्ट आणि मिडवे पोझिशनला आहे. तर एनी पोझिशनला जर तुम्हाला त्यांनी विचारलं, म्हणजे ज्याला आपण म्हणून आर्बिट्ररी पोझिशनला आपल्याला काय काढायचं आहे, मिनिमम स्पीड ऑफ बॉब. ओके, याला आपण नाव देऊया VP मिनिमम. त्यासाठी आपल्याला थोडेसे चेंजेस करावे लागतील. काय चेंजेस करावे लागतील, ह्या बॉबचं मास किती M, आता बॉब इथं आलाय 2. ओके, आणि ही जी आहे त्याची ही एवढं डिस्टन्स म्हणजे त्याची काय झाली, हाईट झाली, हाईट. ओके, हा झाला O पॉईंट, हा तुमचा P पॉईंट झाला, आणि हा जो पॉईंट आहे ह्या पॉईंटला मी म्हणतो M पॉईंट. ओके, आणि हा तर L पॉईंट असतो, लोअर मोस्ट पोझिशन. आणि ML म्हणजे काय असणार आहे, तर त्या बॉबची ह्या रेफरन्स लाईनपासून ही काय असणार आहे, हाईट असणार आहे. पहिल्यांदा आपण ही हाईट फाइंड आउट करूया. हाईट कशी फाइंड आउट करायची, तर ते पहिल्यांदा बघा, आपण हा ट्रायंगल घेऊ, इन ट्रायंगल OMP, इन ट्रायंगल OMP आपण काय फाइंड आउट करूया, कॉस थिटा. व्हॉट इज द कॉस थिटा, ॲडजसंट अपॉन हायपोटेनियस. सो व्हॉट इज द ॲडजसंट, OM अपॉन दिस इज द हायपोटेनियस OP, आणि OP किती असणार आहे, तर R असणार आहे. सो आपल्याला OM किती मिळाला, आरला इकडे घ्या, R cos theta. OM इज दिस इज द OM, R cos theta. पण आपल्याला काय पाहिजे, H पाहिजे. मग H किती असेल, तर हे जे OL आहे, OL मधून OM काय करायचं, मायनस. सो OL मायनस OM, OL मायनस OM. सो H किती येईल, OL किती असणार आहे, अगेन त्या सर्कलची काय असणार आहे, रेडियस. हे R आहे, तर हे सुद्धा किती असणार, R. सो OL इज इक्वल टू R मायनस OM आपण ऑलरेडी काढला आहे, R cos theta. सो R cos theta. सो H इज इक्वल टू R कॉमन घ्या, 1 मायनस cos theta. दिस इज द हाईट ऑफ दिस बॉब ॲट एनी पोझिशन. तुम्हाला हाईट तर मिळाली. आता आपण काय करूया, ह्या 2 पॉईंटसाठी L आणि P साठी कन्झर्वेशन ऑफ एनर्जी अप्लाय करू. काय सांगतो कन्झर्वेशन ऑफ एनर्जी, तर टोटल एनर्जी ॲट L इज इक्वल टू टोटल एनर्जी ॲट पॉईंट P. सो टोटल एनर्जी मीन्स कायनेटिक प्लस पोटेन्शियल. इथं कायनेटिक किती असणार आहे, तर हाफ mv², V किती असणार आहे, L, प्लस पोटेन्शियल एनर्जी 0. Pला कायनेटिक एनर्जी किती असणार आहे, हाफ mv², म्हणजे व्हेलॉसिटी किती असणार आहे, VP, प्लस पोटेन्शियल एनर्जी mg, आणि ह्याची हाईट किती आहे, तर आपण Hच सांगितलं म्हणून इथं H घ्यायचा. सो M अँड M कॅन्सल, 2 न मल्टिप्लाय करा. सो 2 and 2 गेट्स कॅन्सल. सो वी गेट VL² इज इक्वल टू, अगेन 2 and 2 गेट्स कॅन्सल, VP² प्लस 2GH. 2 आपण इथं काय केलं, मल्टिप्लाय केलं. देन आपल्याला काय पाहिजे, VP² पाहिजे. मग आपण काय करणार, VP 2GH इकडे आणा, मग VL² मायनस 2GH इज इक्वल टू VP², म्हणजेच VP² इज इक्वल टू VL² मायनस 2GH. Then we put the value of VL. We know that velocity, minimum velocity at lowermost point. This is, that is √5rg. √5rg चा स्क्वेअर म्हणजेच तो काय असणार आहे, 5rg मायनस 2g आणि h किती आहे, तर r ब्रॅकेटमध्ये 1 मायनस कॉस थिटा. सो r ब्रॅकेटमध्ये 1 मायनस कॉस थिटा. सो वी गेट VP² इज इक्वल टू 5rg मायनस ह्या 2gr आहे, ह्याला आपण rg पण लिहू शकतो, gr म्हणजेच rg. ह्या मायनस 2rg नात मल्टिप्लाय करा, मायनस 2rg इंटू 1 दॅट इज मायनस 2rg, अँड मायनस 2rg मायनस इंटू मायनस कॉस थिटा, मायनस मायनस प्लस. सो 2rg कॉस थिटा, 5rg मायनस 2rg दॅट इज 3rg. सो VP² इज इक्वल टू 3rg प्लस 2rg कॉस थिटा. नंतर काय करूया, ह्यातून rg कॉमन निघेल. सो VP² इज इक्वल टू rg कॉमन काढला, राहिलं काय इथं 3 प्लस इथं काय राहिलं 2, 3 प्लस 2 कॉस थिटा, टेक स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड. सो VP² काय होणार, VP इज इक्वल टू √rg 3 प्लस 2 कॉस थिटा. दिस इज द व्हेलॉसिटी किंवा स्पीड ऑफ ए बॉब or particle at any position.
म्हणजे जर तुम्हाला फक्त थिटा जर माहीत असेल तर तुम्ही त्या पार्टिकलचं कुठल्याही पोझिशनला स्पीड फाइंड आउट करू शकता. पण आपण ऑलरेडी 3 पोझिशनला स्पीड फाइंड आउट केले. आता हे आपण कम्पेअर करूया. आता समजा हा थिटा तुम्हाला 60 दिला, तुम्हाला विचारलं की व्हर्टिकलपासून 60 डिग्रीला त्या बॉबचं स्पीड काढा, तर इथं पुट किती करणार तुम्ही 60 करणार. सो कॉस 60 तुम्हाला माहिती आहे. हे सॉल्व्ह करून तुम्हाला काय मिळेल, व्हेलॉसिटी ॲट अन अँगल 60 डिग्री. जर तुम्हाला मी सांगितलं की मिडवे पोझिशनला किंवा हॉरिझॉन्टल पोझिशनला पार्टिकलचं स्पीड काढा, तर हॉरिझॉन्टलला थिटा किती होईल 90. सो वी नो दॅट कॉस 90 इज 0. सो इट्स 0 झालं, राहिलं किती 3rg √3rg. सो हॉरिझॉन्टल पोझिशनला मिनिमम स्पीड किती आहे 3rg. ओके, आलं का, √3rg. आणि हे कसलं स्पीड आपण फाइंड आउट केलेलं आहे, मिनिमम. तुम्हाला जर कोणी विचारलं हायेस्ट पोझिशनला और अप्पर पोझिशनला मिनिमम स्पीड किती आहे, तर अप्परला हा अँगल किती होणार आहे 180. सो कॉस 180 -1. सो इथे येणार मायनस आणि 3 - 2 1. सो √rg. बघा √rg. तुम्ही कुठल्याही पोझिशनचं स्पीड फाइंड आउट करू शकता. हा फॉर्म्युला तुम्ही जर पाठ केला आणि तुम्हाला जर हा अँगल माहीत असेल तर तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. तर मग आपल्याला आणखी एक फॉर्म्युला मिळाला. तो फॉर्म्युला आपण इथं लिहून घेऊया. व्हेलॉसिटी ऑफ ए बॉब, मिनिमम व्हेलॉसिटी ॲट एनी पोझिशन, ती किती आली आपली √rg 3 + 2 cos θ. ओके, म्हणजे तुम्ही आर्बिटरी पोझिशनला तुम्ही पार्टिकलचं स्पीड काढू शकता. तुम्हाला फक्त थिटा माहीत पाहिजे, रेडियस तर तुम्हाला दिलेली असणार जी तुम्हाला माहिती आहे. आता आपण काय काढूया, आर्बिटरी पोझिशनला टेन्शन फाइंड आउट करू. पण तुम्ही म्हणाला आपण टेन्शन ऑलरेडी फाइंड आउट केले. सो दिस इज द फॉर्म्युला फॉर टेन्शन ॲट एनी पोझिशन. ओके, आर्बिटरी पोझिशनला काय फाइंड आउट करायचं, तर टेन्शन फाइंड आउट करायचं. पण टेन्शन तर ऑलरेडी आपण फाइंड आउट केलेलं आहे, mv² + mg cos θ. मग इथं पुन्हा तुम्ही जर थिटा पुट केला तर तुम्ही टेन्शन कुठल्याही पोझिशनचं काढू शकता. पण इथे कंडिशन आहे, त्या पोझिशनचं तुम्हाला स्पीड माहीत पाहिजे. स्पीड जर तुम्हाला दिलं नाही, ओके, तर तुम्ही टेन्शन काढू शकत नाही. हा जो फॉर्म्युला आहे TP = mv² Vp + mg cos θ. दिस इज द टेन्शन ॲट एनी पोझिशन, एनी पॉईंट. पण व्ही माहीत नसेल तर टेन्शन काढू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला टेन्शन कसं काढायचं आहे, इफ व्ही इज नॉट गिवन. तुम्हाला जर व्हेलॉसिटी जर दिली नसेल तर सुद्धा तुम्ही कुठल्याही पोझिशनचं टेन्शन काढू शकता. त्यासाठी आपण व्हीपीचा फॉर्म्युला पुट करू. मग व्हीपीचा फॉर्म्युला आहे बघ, VP² काय होईल, तर हे स्क्वेअर रूट काय होईल, निघून जाईल. सो वी गेट TP = m/r. आणि VP² किती आला, तर rg ब्रॅकेटमध्ये 3 + 2 cos θ. ओके, प्लस हा काय असणार आहे mg cos θ. काय केलं, फक्त व्हीपीची व्हॅल्यू इथं पुट केली, बाकी काही केलेलं नाही. आता m/r न मल्टिप्लाय केलं तर r ला r काय झालं, कॅन्सल. म्हणजे राहिलं काय फक्त इथं mg ब्रॅकेटमध्ये 3 + 2 cos θ + mg cos θ. आणि ह्या दोन टर्ममधून mg काय करा, कॉमन घ्या. mg कॉमन घेतलं, बघा m/r न मल्टिप्लाय करा, r ला r कॅन्सल, राहिले काय mg. इथं सुद्धा काय mg काय घेतला कॉमन. मग इथं राहणार काय ब्रॅकेटमध्ये आपलं 3 + 2 cos θ + cos θ. म्हणजेच काय होईल, mg ब्रॅकेटमध्ये 2 cos θ + cos θ 3 cos θ. सो वी गेट 3 + 3 cos θ. 3 कॉमन घ्या, मग 3mg ब्रॅकेटमध्ये 1 + cos θ. दिस इज द टेन्शन ॲट एनी पॉईंट. 3mg ब्रॅकेटमध्ये 1 + cos θ. ह्याच्यामध्ये व्ही आहे का, तर नाही. म्हणजे तुम्हाला ह्या पोझिशनची व्हेलॉसिटी, ह्या पोझिशनचं स्पीड जरी माहीत नसेल तर तुम्ही ह्या पोझिशनचं काय काढू शकता, टेन्शन काढू शकता. फक्त तुम्हाला हा अँगल माहीत पाहिजे. हा अँगल तुम्हाला सांगितला 30 आणि सांगितलं स्ट्रिंगमध्ये टेन्शन काढा, फक्त 30 पुट करा इथं cos 30 आणि सॉल्व्ह करा. बॉबचं मास जे तुम्हाला माहिती आहे 9.8. सो दिस इज अगेन मोस्ट इम्पॉर्टंट फॉर्म्युला, टेन्शन ॲट एनी पॉईंट. तो सुद्धा आपण लिहून घेऊया इथं. mg 1 + cos θ. ओके.